महाराजांची जी दृष्टी होती ती दूरदृष्टी होती. कारण त्यांनी वेचलेली माणसं आपल्या ज्या राजदरबारी कुणाला कसलं कार्य द्यायचं, कसल्या जबाबदाऱ्या द्यायच्या आणि कुठल्या मोहिमेवर कुणाला पाठवायचं आणि ती मोहीम कशी फत्ते करायची हे अवगत ज्ञान त्यांना प्राप्त होतं. या काळी यासाठी जिजाऊ मातेनं खूप प्रयत्न केले. त्यांना लहानपणापासून त्यांना शिकवण दिली. स्वराज्याबद्दल, हिंदवी स्वराज्याबद्दल ओढ निर्माण केली आणि म्हणूनच हे सगळं शक्य झालेलं आहे. आज मी तुमचा जास्ती वेळ घेणार नाही, परंतु सोनाली ताईंनी ज्या रीतीनं सांगितलं, आज सकाळी जो राज्याभिषेकाचा दिन आपण सोहळा माझ्या निवासस्थानी म्हणजे शिवनेरीवर तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात संपन्न झाला, तो एक अभूतपूर्व होता. म्हणून मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद म्हणतोय. कारण आपण सगळ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि हा जो समारंभ इथं घडवलेला आहे तो वर्षानुवर्ष चालावा हीच आमची इच्छा आहे. म्हणूनच आज जरी मी आर्किओलॉजी पुरातन खात्याचा मंत्री असलो तरी आमचं नियमित प्रयत्न आहेत. काही इथं आपले सगळे युवक जे शिवप्रेमी आहेत ते सदोदित मला फोन करतायत, माझ्या घरी येऊन प्रत्येक वेळेला मला मी विसरलो असेल असं त्यांना वाटतंय. परंतु काही तांत्रिक गोष्टी आपण सहज शक्य होत नाहीत. ही जी प्रॉपर्टी आहे ती कदाचित दुसऱ्यांच्या हाती आहे आणि ती आपण आता गॅझेटेड पण केलेलं आहे. आपण ही ताब्यात घेतलेली, आपण ताब्यात घेता येत नाही आहे, परंतु ती आपण एक नोटिफाय केलेली आहे. म्हणजे सरकारच्या राजपत्रामध्ये अशी नोंदणी केलेली आहे की हे सरकारनं आपल्या ताब्यात घ्यायची आणि याचा परत एकदा पुनर्स्थापन करायचं. म्हणून हा जो किल्ला आहे तो आपण वेगळ्या पद्धतीनं इथं आपण आर्किटेक्ट पण नेमलेला आहे, कन्सल्टंट नेमलेले आहेत आणि त्यांच्या हातून या किल्ल्याची पुनर्बांधणी होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर हा किल्ला अर्धवट राहिला, तो पूर्ण करण्याची संधी आपल्या गोवा सरकार किंवा डॉक्टर प्रमोद सावंतांच्या या राजवटीत आम्ही उचललेली आहे. आणि निश्चितच आपले बेतुलवासी आहेत, शिवप्रेमी आहेत आणि त्यांच्या मनात खदखदणारा ते जे तेज छत्रपती शिवाजी महाराजांचं ते पुनर्स्थापित करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणूनच आपण मी त्याचं निरीक्षण पण केलेली, माझी टोटल टीम माझ्या बरोबर आलेली आणि कुठं काय करायचंय हे आपण वेगळ्या पद्धतीनं करू आणि या किल्ल्याचा जे दैदिप्यमान असं स्तंभ करणार ते परत एकदा आपण आपल्या सगळ्यांसाठी, गोवंतकासाठी भूषण ठरणार असा हा किल्ला आपण परत एकदा प्रस्थापित करू एवढंच सांगतोय. परत एकदा खूप दोन्ही वक्त्यांनी अगदी विस्तृतपणे सांगितलं आहे की या शिवराज्याभिषेकाचं महत्व काय होतं. तर त्यावेळी ज्यावेळी मुस्लिम धर्मियांची सत्ता या भारत देशावर होती आणि त्यांचा सगळा विरोध मोडून काढत एक हिंदू राज्य स्थापन करणे हे खूपच जिकिरीचे काम होते. आणि हा शिवराज्याभिषेक सोहळा हा एक सोहळा, फक्त एक विधी, एक कार्यक्रम नव्हता, तर स्वराज्याचा पाया अधिक दृढ करण्यासाठी या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं अमूल्य असं योगदान आहे. कुतुबशाही, मुघल, आदिलशाही या सगळ्या त्या कारभारात त्यावेळी अनेक असे मराठी सरदार होते जे स्वतःला राजे म्हणून घेत असत, पण त्यांचा विधियुक्त राज्याभिषेक झाला नव्हता. या राज्याभिषेकाच्या निमित्ताने शिवाजी महाराजांना या सगळ्यांना दाखवून दिलं की हिंदूंचं एक स्वतंत्र असं साम्राज्य आहे, राज्य आहे आणि हिंदूंचा स्वतंत्र असा राजा सुद्धा आहे. आता शिवराज्याभिषेक का व्हावा असं कुणाला वाटलं, शिवराज्याभिषेक व्हावा असं सर्वप्रथम कुणाला वाटलं किंवा कुणाच्या सूचनेवरून ते करण्यात आलं, याबद्दल अनेक मतांतरे आहेत. पण बहुतेक ठिकाणी असं सांगितलं जातं की महाराजांच्या पराक्रमाची कीर्ती ऐकून काशीहून वेदमूर्ती वेदो नारायण गागा भट्ट हे स्वतः त्यांना भेटण्यासाठी रायगड किल्ल्यावर आले आणि त्यांनी सांगितलं की महाराज, तुमच्या कीर्तीचा सुगंध हा आमच्यापर्यंत पोचला आहे आणि त्यासाठी आम्ही खास काशीवरून इथे दक्षिणेत तुमच्याकडे एक धर्मसंकल्प घेऊन आलो आहोत. मी तुमचा हा किल्ला पाहिला, या किल्ल्यात सगळं काही आहे, फक्त एक गोष्ट नाही आहे, ती म्हणजे सिंहासन.
संपूर्ण आर्यावर्तात हिंदूंनी गर्व करावा असं एकही सिंहासन नाही आहे. आमची हिंदू देवालयं नष्ट होत आहेत. देवतांची विटंबना होत आहे. देवतांची विटंबना होत आहेत आणि अनेक हिंदूंना, दुर्बल हिंदूंना धर्मांतरित केलं जात आहे. आणि यामुळे हिंदू धर्मीय स्वतःला पराजित, निराश्रित समजतात. 1646 या तारखेचं आहे, ज्या पत्राच्या माथ्यावरती त्यांची मुद्रा उमटविलेली आहे. प्रतिपतचंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता साह सुनो शिवसैस्या मुद्रा भद्राय राजते. ही जी मुद्रा आहे ती मुद्रा सार्वभौमत्व कथन करते. शिवाजी महाराजांची मुद्रा उमटविलेलं हे जे पहिलं पत्र पाठविलं त्याच्या पूर्वीची जर का आपण पत्र पाठवली तर आपण शहाजी राजे, जिजामात्रा आणि शहाजी राजांचे सर्व कारभारी या सर्वांच्या मुद्रा या फारसीत आहेत. तेव्हा एका 16 वर्षांच्या युवकाची मुद्रा ही संस्कृत मधून तयार होते आणि ती सार्वभौमत्व कथन करते. तेव्हाच लोकांना या गोष्टीची जाणीव झालेली असणार आहे की आता एका नव्या युगाचा प्रारंभ झालेला आहे. ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, अफजल खान जेव्हा त्यांच्या विरोधात चालून आला तेव्हा अफजल खानाचा आणि शिवाजी महाराजांचा जो पत्रव्यवहार झाला त्या पत्रव्यवहारात अफजल खानानं शिवाजी महाराजांकडे जी तक्रार नोंदविलेली होती, तुम्ही स्वतःच चक्रवर्ती राजाची चिन्हे धारण करीत आहात, अन्यायाने सुवर्ण सिंहासनावर बसता, लोकांचा निग्रहानुग्रह करीता, स्वतंत्र होऊन वंदनीयांना वंदन करीत नाही आणि लुंग्या सुंग्यांना भीत नाही, त्या अर्थी प्रतापी आदिलशहाने अफजल खानाला तुम्हा विरुद्ध पाठवून दिलेला आहे. हा काळ कोणता आहे? हा काळ 1659चा आहे आणि हे सगळे महिने ऑगस्ट सप्टेंबर आहेत, ज्या कालखंडामध्ये अफजल खानाचा आणि शिवाजी महाराजांचा पत्रव्यवहार सुरू होता. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची आवश्यकता ही 1674 मध्ये निर्माण झाली नव्हती, तर ती राज्याभिषेकाच्याही अगोदर किमान 15 वर्ष म्हणजे अफजल खान त्यांच्या विरुद्ध चालून आला तेव्हाच निर्माण झालेली होती. 1665 मध्ये मिर्झा राजा जयसिंहाबरोबर शिवाजी महाराजांचा पुरंदराचा जो तह झाला त्या तहामध्ये देखील शिवाजी महाराजांनी मुघल मनसब स्वतःला घेतली नाही, तर ती संभाजी महाराजांना घेतली. कदाचित मुघल मनसब स्वतःला घेणं म्हणजे आपल्या धवल कारकिर्दीवरती डाग लावून घेण्यासारखं आहे असं शिवाजी महाराजांना वाटलं असेल, म्हणून ती मनसब त्यांनी संभाजी महाराजांकरता स्वीकारली. शिवाजी Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.